नमस्कार, मी साईनाथ गावकर. आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या या मास्टर मुलाखतीमध्ये स्वागत करतो. खरं तर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात 4 टर्म आमदार म्हणून एक उमेदवार आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले, पण त्यांच्या विरोधात मात्र महाविकास आघाडीकडनं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडनं बाळमाने निवडणुकीच्या रिंगणात शड्डू ठोकून उमेदवार म्हणून उतरले. अर्थात तेच बाळमाने आज आपल्या सोबतीत आहे. नमस्कार. नमस्कार बरे साहेब, खरं तर ह्या मास्टर मुलाखतीमध्ये मी आपलं स्वागत करतोय. विधानसभा निवडणुकीची तर धामधूम सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आताच्या घडीला रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाकडे लागलंय. प्रचार करताय, कसा प्रतिसाद भेटतोय? साधारणपणे या रत्नागिरी लढाई ही बदलासाठी लढाई आहे आणि रत्नागिरीकरांनी ठरवलंय की आपल्याला बदल पाहिजे आणि म्हणून समर्थ सक्षम पर्याय म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मला मशाल चिन्हावरती महाविकास आघाडीने या ठिकाणी उमेदवारी दिलेली. खरं तर माने साहेबला मला एक जाणून घ्यायचंय, परिवर्तनाचा चेहरा म्हणून बाळमाने यांच्याकडे पाहिलं जात होतं, परंतु आताच्या घडीला बाळमानेंचंच परिवर्तन झालंय. म्हणजे भाजपातनं आपण शिवसेनेमध्ये गेलं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या. आताच्या घडीला निवडणुकीच्या रिंगणात त्या एकूणच मशीनवरती कमळाऐवजी मशाल पाहायला भेटणार आहे, असं का नेमकं घडलं? खरं तर याचं उत्तर यापूर्वी सुद्धा मी दिलेलं आहे की असा काही वेगळा बदल झालेला नाही. 1990 सालापासून ते 2014 आणि 2014 ची काही महिने सोडल्या 2019 सालापर्यंत या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्व सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून शिवसेना आणि भाजपा युती जवळजवळ 35 वर्षापैकी 30 वर्ष होती आणि त्यामुळे आम्ही एका कुटुंबामध्येच होतो. आज या ठिकाणी 2019 ला सुद्धा भारतीय जनता पार्टी कमळ चिन्हावरती लढू शकली नव्हती विधानसभा. 2024 ला सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि म्हणून समाजाचं मन असं आहे की आपला घरचा उमेदवार, आपला माणूस म्हणून बाळमानेला या सगळ्यांनी मान्यता दिलेली असल्यामुळं आज जरी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मशाल निशाणी किंवा चिन्हावरती उभा असलो तरी संपूर्ण महाविकास आघाडी आणि सगळे रत्नागिरीकर माझ्या पाठीमागे आशीर्वाद देण्याकरता सज्ज आहेत आणि म्हणून अशा प्रकारचा निर्णय एका विकसित रत्नागिरी होण्यासाठी आम्ही घेतलेला आहे. सर, खरं तर ना मला प्रश्न असा पडलाय, मागील 4 टर्म अगोदर आपण आमदार होता, पण आता आपण आज मागचे 4 टर्म आमदार नाही आहे. काय नेमकं राहून गेलं रत्नागिरीच्या विकासामध्ये मागील 4 टर्म मध्ये? म्हणजे तब्बल 20 वर्षाचा हा एकूणच कालावधी गेला. अनेक विकासाच्या योजना अशा की गेल्या 4 टर्म मध्ये मी असं म्हटलं होतं की घोषणांचा पाऊस झाला आणि त्यामुळे या सगळ्या घोषणा एकत्र करायचं तर त्याचा एक ग्रंथ होईल असं मी काही दिवसापूर्वी म्हटलं होतं. आणि 4 टर्मला आमदार आल्यामुळं एक प्रकारची दहशत निर्माण झाली आहे, बेबंदशाही या ठिकाणी निर्माण झाली आहे, प्रशासनावरती दबाव आणून त्याचा दुरुपयोग करण्याचं काम चालू आहे, विकासाच्या योजना थांबल्या आहेत, कारखाने असलेले बंद पडलेत, JK फाईल सारखा कामगारांचा कारखाना आज बंद पडलाय, भारतीय इस्पेट आज बंद पडलाय, नवीन MIDC येणार म्हटलं एकही नवीन MIDC आले नाही, रोजगार मिळाले नाही. रत्नागिरी शहराचं ज्या नागरीकरणाच्या विकासाच्या ज्या योजना होता त्याच्यामध्ये रस्ते असतील, पिण्याचं पाणी असेल, ड्रेनेज सिस्टीम असेल, ह्या सगळ्या आज प्रलंबित आहेत. मुलांसाठी, खेळाडूंसाठी क्रीडांगण आज प्रलंबित आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी हा जो विकासाचा अनुशेष शिल्लक राहिलाय. मी 1999 ते 2004 मध्ये असताना जी कामं केली ती आजही लोकांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामध्ये राई भातगावचा पूल असेल, आरेवारेचा बायपास असेल, पर्यटना संबंधातला विषय असेल, हॉर्टिकल्चरच्या संदर्भातला असेल, आरोग्याच्या व्यवस्थेसाठी यश फाउंडेशनच्या माध्यमातून, माझ्या नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातून हजारो मुली आज कोकणातल्या शिकल्या आणि त्या आत्मनिर्भर झाल्यात. त्यामुळे असे अनेक विषय आहेत. आज आरोग्याची दुरावस्था आहे. रत्नागिरीमधलं सिव्हिल हॉस्पिटल याच्यामध्ये सगळ्या सुविधा आहेत, परंतु मनुष्यबळ नसल्यामुळं आज त्या ठिकाणी रुग्णांवर उपचार होत नाहीत, सुपर स्पेशालिटीचे उपचार त्या ठिकाणी होत नाहीत आणि त्यामध्ये 20 वर्षामध्ये निव्वळ आश्वासनं, घोषणाबाजी आणि सत्तेचा दुरुपयोग असल्यामुळे जनतेला आज परिवर्तन पाहिजे आणि जनतेला बदल पाहिजे हा मला लक्षात आलेला या गेल्या 20 वर्षाचा विषय आहे. पण मागील 20 वर्षाचं जर गणित घालायला गेलं तर हा एकूणच फार मोठा कालावधी 4 टर्म आमदार राहिलेला आहे. त्या संबंधित उमेदवारांना देखील मिळालेला होता. त्यामध्ये एकूणच त्यांचं काही अपयश समोर आलं असं तुम्हाला वाटतंय का? नेमकं त्याबाबत काय प्रकाश होता? नाही, मी तर असं म्हणेन, मी जो काय या ठिकाणी गेली अनेक वर्ष म्हणजे 2 पिढ्या एक विचार घेऊन काम करतो
आणि त्यामुळे आम्ही राजकारणापेक्षा समाजकारणाचं बाळकडू माझ्या सगळ्या लोकांनी किंवा माझ्या जे मार्गदर्शक होते त्यांनी मला समाजकारणाचं बाळकडू दिलं आणि त्यामुळे एका बाजूला समाजकारणाचा वसा घेतलेला मी कार्यकर्ता आहे आणि दुसऱ्या बाजूला अपघातानं 2004 मध्ये काहीतरी घातपात करून मतांची जुळवाजुळवी करून आपल्या पक्षाच्या विचारधारेचे मतदार कमी असताना सुद्धा त्या ठिकाणी एखादा माणूस जेव्हा निवडून येतो त्या ठिकाणी मॅनिप्युलेशन करून त्यामुळे त्याच्याकडे कुठली विचारधारा नसते, त्याच्याकडे काही आयडिओलॉजी नसते, त्याच्याकडे कुठलं तत्वज्ञान नसतं आणि असा चुकीचा माणूस निवडला गेल्यानंतर तो जेव्हा वारंवार निवडून येतो तेव्हा त्याच्या मनामध्ये अहंकार निर्माण होतो आणि आज हा अहंकार गाळून टाकण्यासाठी मला उद्धवजींनी मशाल दिली आता. पण साहेब खरं तर ना पुन्हा एकदा ना त्यावेळी एकूणच तुमच्या प्रवेशाच्या त्या एकूणच घटनेकडे जातो. मला खरं तर असा प्रश्न पडला आहे की युती धर्म जर आपण पाळला असतं तर नेमकं काय झालं असतं. नेमकं युती धर्म न पाळता आपण निवडणुकीच्या आता रिंगणात उतरला, आता काय होईल? नाही, एकाच आम्ही कुटुंबातले परिवारातले ठाकरे साहेबांचे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी हा जवळजवळ गेल्या 35 वर्षामध्ये 30 वर्षाचं एक अभेद्य असं अखंड असं ते नातं होतं आणि त्यामुळे लोकांना सक्षम पर्याय हवा असल्यामुळं, लोकांना बदल हवा असल्यामुळं आपलाच माणूस आज त्या ठिकाणी निवडून आला पाहिजे अशी जनतेची भूमिका असल्यामुळं, जनतेनं सांगितल्यामुळं हा आपण निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. साहेब लोकांना परिवर्तन हवं आहे, लोकांना बदल हवा आहे. हा नेमका बदल तुमच्या नेमक्या विकासाच्या व्याख्या काय, विकासाचं विजन काय रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचं? खूप चांगला प्रश्न आहे. खरं तर हा रत्नागिरी ही विकसित व्हायला पाहिजे होती याचपूर्वी, कारण तसं म्हटलं तर कोकण हे समृद्ध आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने 1995 मध्ये महाराष्ट्रामध्ये शिवशाहीचं सरकार आलं. मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री झाले, गोपीनाथजी मुंडे भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री झाले, कैलासवासी प्रमोदजी महाजन आणि कैलासवासी बाळासाहेब ठाकरे या सगळ्याचं नेतृत्व करत होते आणि मुंबईपासून सगळं कोकण या भाजपा आणि शिवसेनेच्या विचारानं एक संघटित झालेला हा सगळा एक समूह किंवा सगळा महाराष्ट्राचा भाग आहे आणि त्यामुळे इथली असलेली नैसर्गिक साधन संपत्ती, इथलं असलेलं हॉर्टिकल्चर, इथलं असलेलं फलोद्यान, इथं असलेले समुद्र किनारे, त्याचं पर्यटन, मासेमारीचा व्यवसाय, नवे रोजगार हे खरं निर्माण होणं हे आवश्यक होतं आणि त्यामुळे भविष्याच्या काळामध्ये प्रामुख्याने मी 4 विषयांना प्राधान्य देतोय. ते म्हणजे गोरगरिबांचं आरोग्याची व्यवस्था मोफतरित्या रत्नागिरीमध्ये झाली पाहिजे, त्याच्याकरता मी प्रयत्न करणार. त्याच्याकरता कोल्हापूर पासून मुंबईपर्यंत रुग्णाला भटकावं लागणार नाही याचं मी वचन आज या निमित्तानं आपल्याला देईन. त्याचबरोबर इथला आंबा बागायतदार कर्जामध्ये आज आहे, त्याच्या समस्या प्रचंड आहेत. गेल्या 10 वर्षात त्याच्याकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही. बँकांची थकीत कर्ज, एनपी असेल, त्याच्यावरचं व्याज असेल, याच्यावर कोणी लक्ष दिलं नाही. मी प्राधान्याने त्याच्यावरती लक्ष देणार आहे. आणि गेल्या 30 वर्षामध्ये जी फळबाग लागवड योजना माननीय शरदचंद्रजी पवार 1990 सालामध्ये मुख्यमंत्री असताना आणली, ती आज झाडं लहान मुलासारखी मोठी झाली, 35-40 वर्षाची आंब्याची झाडं झाली आणि त्यामुळे त्याच्यातून एक चांगलं उत्पन्न येईल. पण तो क्लायमेट चेंजमुळं आज त्या ठिकाणी बदल हवामानातला होतो आणि त्यामुळं फळ पीक हातामध्ये येत नाही. आंबा असेल, काजू असेल आणि त्याच्याकरता जंतुनाशक करणे, क्रॉप प्रोटेक्शन करणे, ह्याच्याकरता संशोधन होणं गरजेचं आहे. याच्याकरता कोणतेही आंब्यावरचं संशोधन होऊन त्याच्याकरता कीटकनाशकांची इथं फवारणी होत नाही. केळी असेल, द्राक्ष असेल, त्याच्यावरची औषधं महागड्या दराने इथं फवारली जातात. त्यामुळे माझा ते प्रयत्न प्रामुख्यानं जो प्रयत्न राहणार आहे की कमीत कमी किमतीमध्ये दर्जेदार जंतुनाशक कीटकनाशक. आपला अल्फान्सो हापूस ज्याला आज जागतिक नामांकन मिळालेलं आहे, जिओ टॅगिंग त्याला मिळाले, त्याला एक व्हॅल्यू आहे. या मातीतला जो आंबा अल्फान्सो आहे, कोकणातला, रत्नागिरीतला, देवगडचा असेल, राजापूरचा असेल, गुहागरचा असेल, याला एक वेगळी व्हॅल्यू आहे. परंतु ती व्हॅल्यू दुर्दैवानं राज्यकर्त्यांच्या अनास्थेमुळे आज दुर्लक्षित झाली आणि त्यामुळे त्याला मी लक्ष या ठिकाणी देणार. त्याच्यातून चांगला रोजगार, आर्थिक उन्नती आणि एक चांगल्या प्रकारचं अर्थशास्त्र या आंबा व्यवसायामध्ये आहे. त्याचबरोबर काजू जो बागायतदार शेतकरी त्याला मिनिमम सपोर्ट हमी भाव हा देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करणं गरजेचं आहे आणि मग प्रोसेसिंग करून डोमेस्टिक मार्केट असेल, फॉरेन मार्केट असेल, इथला माझा काजू उत्पादक शेतकरी आहे त्याला मिनिमम 200 रुपयाचा हमी भाव जर मिळाला तर त्याच्यावरती जे उत्पादन खर्चावर आधारित त्याला भाव देऊन त्याला नफा मिळाला पाहिजे. राष्ट्रीय कृषी मूल्य आयोगानं हे सगळं ठरवलंय, स्वामीनाथन समितीने हे सगळं सांगितलंय, परंतु इथल्या राज्यकर्त्यांना त्याच्याबद्दलची काही आस्था नाही. इथल्या आंबा काजू उत्पादक शेतकऱ्याबद्दलची आस्था नाही, कारण त्यांना त्यातलं काहीच माहिती नाही.
मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी आंबा बागायतदाराचा मुलगा आहे, मी मच्छीमार समाजातून मच्छीमार व्यवसाय करणाऱ्या माणसाचा मी मुलगा असल्यामुळं मच्छीमारांची पण मला दुःख माहिती आहे. पारंपरिक मच्छीमारी असेल, खोल समुद्रातली मासेमारी असेल, ट्रॉलिंग मच्छीमारी असेल, आज या मच्छीमारांमध्ये वाद लावून देण्याचं काम राज्यकर्त्यांनी केलं आणि ती भांडणं या ठिकाणी आज त्रासदायक होतं. परंतु माझ्यासमोर नियोजन आहे की चांगल्या पद्धतीनं याचं एक प्लॅनिंग करून हा समुद्र, ही निसर्ग संपदा ही कोणाची मालकी नाही, ही सगळ्या भूमिपुत्रांची, आपली मच्छीमार बांधवांची आहे. आणि त्यामुळे चांगलं धोरण केंद्र सरकारची जी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना खूप चांगल्या पद्धतीने आहे. परंतु त्याचा दुरुपयोग करून तुला बोलेरो घेऊन देतो, तुला हे करून देतो, अशी काही कोणाची मक्तेदारी नाहीये. सर्वसामान्य मच्छीमाराला योग्य तो त्या ठिकाणी मान सन्मान म्हणून त्याला निर्भयपणानं आपला व्यवसाय कसा करता येईल ही माझी कमिटमेंट आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे इथला USP म्हणजे इथलं पर्यटन, इथला छोटा मोठा जो राहणारा पर्यटक आहे किंवा इथला जो व्यावसायिक आहे पर्यटन क्षेत्रामध्ये, मग कोणाचं छोटं हॉटेल असेल, कोणाचं होमस्टे असेल, कोणाचं 20 खोल्यांचं हॉटेल असेल, कोणाचं अन्य मोठं हॉटेल असेल, इथे आलेला पर्यटक जवळजवळ 25 लाख पर्यटक पावस आणि गणपती बघायला येतात. परंतु इथे सुविधा नसल्यामुळं, इथं चांगलं ऍटमॉस्फिअर नसल्यामुळं, चांगले रस्ते नसल्यामुळं, मोबाईल नेटवर्किंग चांगलं नसल्यामुळं, एअरपोर्ट कनेक्टिव्हिटी नसल्यामुळं हा पर्यटन इथं थांबत नाही. आणि तो माझा असा प्रयत्न आहे, हे सगळे आमचे पर्यटन व्यवसायातले जे माझे बंधू आहेत, नवीन नवीन उद्योजक त्याच्यामध्ये येत आहेत, नवीन स्टार्टअप सुरू होत आहेत, खूप चांगल्या पद्धतीनं कल्पकतेनं आज इथला जो कोकणी बांधव आहे तो त्या ठिकाणी आपलं पर्यटन विकसित कसं करता येईल. कालच मी देवऱ्यामध्ये त्या ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी पाहिलं रत्नागिरीमध्ये पण छोटी छोटी चांगल्या प्रकारची कॉटेजेस आहेत, होमस्टे आहेत. आणि आज ऑनलाईन असल्यामुळे ई-कॉमर्सच्या माध्यमातून जगातला पर्यटक हा रत्नागिरी यायला तयार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की पुढच्या 6 महिन्यामध्ये मी याचा सगळा अभ्यास पूर्ण व्यवस्थित अभ्यास करून सगळ्या जे पर्यटन व्यवसायातले जे घटक आहेत, मग रिक्षावाला असेल, टेम्पो असेल, टॅक्सीवाला असेल, गाईड असेल, ओनर असेल, मालक असेल, हॉटेल व्यवसाय, केटरिंग सेवावाले असतील, या सगळ्यांना एकत्र करून एक आपलं मार्केटिंग रत्नागिरीचं जागतिक दर्जावर कसं होऊन त्या दृष्टीनं आपल्याला गुंतवणूक इथं झाली पाहिजे आणि क्रयशक्ती वाढून अर्थशास्त्र रत्नागिरीचं पर्यटनाच्या माध्यमातून कसं विकसित केलं जाईल आणि प्रत्येक या ठिकाणी जो व्यवसायातला माणूस आहे त्याचा GDP कसा वाढेल, पर कॅपिटल इन्कम कसं वाढेल आणि दर्जेदार KG to PG शिक्षण रत्नागिरीमध्ये कसं मिळून त्या हाताला काम इथं कसं मिळता येईल या दृष्टीनं माझा प्रयत्न राहणार आहे. आपण सगळेजण महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. बाळमारे यांची मुलाखत पाहतोय. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचं विकासाचं विजन तुमचं नेमकं काय आहे? हा प्रश्न, एक साधा प्रश्न मी विचारला, त्या प्रश्नाचं उत्तर देत असताना माने साहेब, आपण काही थांबत नव्हता, ट्रेनचा आवाजही आला, अशाच पद्धतीनं सुसाट आपल्या या विकासाच्या विजनची ट्रेन सुटलेली आहे. शुभेच्छा देतो मी आपल्याला. खरं तर माने साहेब, माझा एक प्रश्न आहे निमित्तानं मला आता पडलेला की मागील 15 वर्षाचा आपला संघर्ष, त्याच ताकदीनं मागील 15-20 वर्षात आपण आमदारकी पदावरून जरी खाली आला तरी लोकांचा जनसंपर्क कधीही तोडलेला नव्हता. आताच्या घडीला पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहात, प्रचाराला जात आहे, याचा काही फायदा होतो? 100% सगळी जनता किंवा ही लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये जनतेची ताकद ही खूप महत्वाची आहे. जनतेला गृहीत धरून, मतदारांना गृहीत धरून कधी कोणी राजकारण करायचं नसतं. आणि म्हणून मी घेतला असा सोडणार नाही, उठणार नाही, मातणार नाही असं म्हणतात तसं माझ्या सगळ्या जे मार्गदर्शक आहेत, माझे वडील आहेत, ज्या पक्षाच्या संघटनेमध्ये जी विचारधारा घेऊन माझ्यावर जे संस्कार झाले ते संस्कार हे समाजसेवेचे आहेत. आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि त्यामुळं ही मी आज आमदार नव्हतो तरी पण माझी एक बांधिलकी होती. ज्या ज्या वेळेला मी निवडणुका लढवल्या त्या वेळेला माझं मतदान वाढलं. घातपातामुळं काही ठिकाणी पराभवाची या ठिकाणी जळ मला पोचवलेली जनता हळहळली. पण आज आंधळ्याच्या काही देव लागतो म्हणतात त्याप्रमाणे आज जनतेला सुद्धा हे लक्षात आलं की आपल्याला परिवर्तन करायचं आहे, आपल्याला बदल करायचा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ज्याला समाजकारणाचं बाळकडू कौटुंबिक जीवनात मिळालंय आणि एक सामाजिक याचा वारसा ज्याला मिळालाय, असा माणूस जर आपला लोकप्रतिनिधी आला तर आपल्या घरचा माणूस, आपल्या हक्काचा माणूस जनतेला मिळेल किंवा ज्यांना लोकांना मिळेल, मतदारांना मिळेल, हा मला विश्वास प्रत्येक ठिकाणी देतोय. आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन मतदार आज या ठिकाणी मला आशीर्वाद देताना प्रत्येक ठिकाणी मी पाहतोय. हे गेल्या 30 वर्षात कसे असे मी पाहिलं नव्हतं. 1977च्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये
असं एक वातावरण मी पाहिलं होतं. मी तेव्हा 14 वर्षाचा होतो, परंतु आज मी 59 वर्षाचा झालोय. बरंच त्याच्यातून पाणी खालून पुलाखालून निघून गेलेलं आहे. आणि त्यामुळे आज इथला युवक असेल, नवयुवक असेल, इथले युवती असतील, इथल्या गृहिणी असतील, मध्यमवर्गीय लोक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, इथला कामगार वर्ग असेल, इथला सेवा क्षेत्रातली करणारे लोक, प्रोफेशनल्स मंडळी असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, चार्टर्ड अकाउंटंट असतील, ही ओपिनियन मेकर आहेत, ही समाजातली महत्वाची घटक आहेत. आणि या सगळ्या घटकांचा आशीर्वाद मला या निमित्तानं मिळणार आहे, असं मला विश्वास आहे. खरं तर ना साहेब, आम्ही कोकणशाही म्हणून देखील या मतदारसंघात पोहोचलो, गावागावांमध्ये गेलो. अगदी ती तुमची बिराची MIDCचा विषय असेल, विमानतळाचा असेल, एसटी स्टँडचा असेल, या सर्व गोष्टी सोडवण्यामध्ये बाळ माने नेमके कसे उजवे ठरणार आहे ते जाणून घ्यायचे. 100% असं आहे की ह्या सगळ्या मूलभूत सुविधा खरं तर होणं गरजेचं आहे. बस स्टँड, एसटी स्टँड ही एका अर्थानं आपण लाल परी म्हणजे 1960 साली हे एसटी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. आणि मला वाटतं देशातलं जगातलं असं एक कम्युनिकेशनचं किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टचं उदाहरण असेल ते म्हणजे एसटी. आणि त्यामुळे आज ही एसटी खरं तर गोरगरिबांची होती. परंतु गेल्या 15 वर्षामध्ये रत्नागिरीचा साधा बस स्टँड ज्याला करता आला नाही आणि त्यामुळे रत्नागिरीच्या बाजारपेठेवर त्याचा दुष्परिणाम झाला. असे अनेक घटक आहेत. रस्ते खराब असल्यामुळे थ्री व्हीलर रिक्षा असतील, छोटे टेम्पो असतील, ह्यांना सुद्धा गाडी असेल, प्रायव्हेट गाड्या असतील, टू व्हीलर असतील, अनेक लोकांचे अपघात होत आहेत आणि त्यामुळं लोक त्रस्त आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी सगळ्या ज्या अपुऱ्या राहिलेल्या गोष्टी आहेत, मला काही फार कोणावर टीका करायची नाही. माझं काम असं आहे की जर लोक मला आज विश्वास देत आहेत, लोकांना असं वाटतंय की आपला बाळ माने आहे, हा हे सगळ्या ज्या अपुऱ्या गोष्टी आहेत ते करेल. खेळाडूंसाठी क्रीडांगण चांगलं नाही, अनेक असे कितीतरी विषय सांगता येतील. कधी कधी आज काही लोक काही आमच्या लोकांकडे उंबरटे झिजवत आहेत, परंतु ह्यांचा किती अपमान या विद्यमान आमदारांनी केलं आहे ते जनतेनं पाहिलं. नगरपालिकेमध्ये त्याचं रेकॉर्ड आहे. साधा रत्नागिरीमध्ये आमचे 11 वर्ष असलेले माजी नगराध्यक्ष डॉक्टर जगन्नाथ शंकर केळकर यांचा त्यांच्या निधनानंतर आम्ही ते ज्या राहतात परिसरामध्ये त्या रस्त्याला नाव द्यायचं आम्ही ठरवलं होतं. या महोदयांनी नगरपालिकेमध्ये त्या ठरावाला विरोध केला. त्याचबरोबर प्रमोद महाजन हे महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं नेतृत्व होतं. दुर्दैवाने त्यांचं निधन झालं. आणि मग अशोकराव मयेकर मिलिंदकीर नगराध्यक्ष होते. मी त्यांना म्हटलं ज्या राजकीय नेत्यांना आपल्याला घडवलं तर त्याचं एक काहीतरी स्मरण किंवा त्याची आठवण या रत्नागिरीत हवी झाली पाहिजे. आणि म्हणून एक क्रीडांगणासाठी आरक्षण होतं रत्नागिरीच्या खालच्या त्या आठवडा बाजार परिसरामध्ये. त्या ठिकाणी मी स्वर्गीय प्रमोद महाजन क्रीडा संकुल म्हणून डेव्हलप करायचं ठरवलं. या महोदयांनी त्याला विरोध केला. अशी कितीतरी उदाहरण सांगता येतील. आणि आज हे लोकांच्या घरातले उंबरटे झिजवत आहेत की महायुती म्हणून मला मत द्याल. कसं कोण मतदान करणार? लोकसभेच्या परवाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा रोकेगा कौन धोकेगा कौन सगळ्या महाराष्ट्रभर वातावरण गढूळ करण्याचं काम जे केलं ते आज युतीसाठी जोगवा मागतायत. ही शुद्ध फसवणूक आहे. ही लबाड लांडग ढोंग करते, लबाड लांडग स्वांग करते असे कुठेतरी मराठी पिक्चर मधलं गाणं आहे. आणि त्यामुळे आता कोणाला फसवायचं शिल्लक नाही राहिलेलं आहे. त्यामुळे आता यांची पंचायत झालेली आहे की आता नवीन काय सांगायचं. तर मग बाळ माने हे म्हणाला, बाळ माने ते म्हणाला, त्याचं कुठे यांच्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग नाही, त्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग नाही. आणि त्यामुळे काही गोष्टी लाभार्थींच्या माध्यमातून बाळ मानेचं कसं हे खराब करता येईल असा प्रयत्न दुर्दैवाला चालू आहे. परंतु लोकही जागरूक आहेत. 2004 सालापासून 24 सालापर्यंत मी म्हटलं ज्या घोषणा पाऊस आणि त्याचा जो ग्रंथ त्याची पानं रोज लोक बघतायत, तेव्हा मतदान करताना 20 तारखेला गेल्या 20 वर्षाच्या थापेबाजीला लोक धडा शिकवणार असं मला वाटतं. साहेब आता खरं तर आपण हे सगळं प्रगती पुस्तकच मांडलं विद्यमान आमदारांचं. सत्ता कुणाची असो विद्यमान आमदार दुर्गती पुस्तक म्हणून, प्रगती पुस्तक नाही, दुर्गतीचं पुस्तक. सत्ता कुणाची असो विद्यमान आमदार त्या सत्तेत असतात, पण सत्तेतलं व्हिजन रत्नागिरीपर्यंत पोहोचत नाही असं तुम्हाला वाटतंय? 100% त्याला कारण असं आहे यांच्याकडे कुठलेही संस्कार घडून हे राजकारणात आलेले नाही. हे व्यावसायिक आहे, हे प्रोफेशन आहे. प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे डायरेक्टर होते, आज डायरेक्टर तांत्रिकरित्या राहता येत नाही. पण मी माहिती काढली शेअर होल्डर आहेत. हे यांचे कुटुंबीय अधिकृत सगळी मंडळी ही यांच्या कंपनीमध्ये शेअर होल्डर आहेत. आणि त्यामुळे गेल्या 20 वर्षातली सगळी जी कामं असतील ही यांच्या कंपनीनंच घेतली. डांबरी रस्ते काढायचे, सिमेंटचे रस्ते करायचे, ह्या सगळ्या ठेकेदारी व्यवसायातून एक प्रकारचं ग्रॅबिंग करायचं, शोषण करायचं.
आणि पैसे कमवायचे, ते पैसे राजकारणात टाकायचे आणि त्याच्यातून निवडून यायचं, अशा प्रकारे कल्चर यांनी डेव्हलप केल्यामुळं लोक यांना कंटाळलेली आहेत. आणि त्यामुळं विधानसभेमध्ये कायदा निर्माण करणं, त्याच्याकरता काही वेलफेअर कल्याणकारी राज्य म्हणून काय करावं असं काही कानावर नाही. MIDCचं भूसंपादन दाखवायचं, इन्व्हेस्टर लोकांना आणायचं, त्यांना जमिनी परस्पर खरेदी करायला लावायच्या, शेतकऱ्याकडून जमीन नाही खरेदी करायची. खरं तर ट्रान्सपरन्सी असली पाहिजे होती की तुम्ही शेतकऱ्याकडे जमीन करा आणि तुमच्याकडे खरोखर कोण उद्योजक येतोय, त्याची इन्व्हेस्टमेंट किती आहे, तो किती रोजगार देणार आहे, हे आपल्या जनतेसमोर सांगायला लाज का वाटते. 20 वर्षामध्ये पाचच्या दारावर कशा करतात, मिऱ्यावर काय होणार आहे, मिऱ्यावर फलोद्यान आहे, आमचा आंबा महत्वाचा आहे, आमची मासेमारी महत्वाची आहे, तिथलं टुरिझम आहे. परंतु 4-2 पुण्यतिरी लोकांसाठी म्हणून तिथल्या जागा घ्यायच्या, हवा निर्माण करायची, काहीच करायचं नाही. नाहीतर बाल्कोची जमीन, ज्याला आपण स्टरलाइटची म्हणतो, शेरगाव मध्ये आहे, 1000-1200 एकर जमीन होती, करता येणार की 2.5 वर्षात खूप येणार होतं. कुठेतरी खोटी भूमिपूजन करायची. ती लोक, जनता अशी म्हणते की 50 वर्षापूर्वी कवडी मोलानं आमची तुम्ही जमीन घेतली 10 रुपये गुंठ्यानं, आणि आज तुम्ही करोडो रुपयांची जमीन विकणार आहात. आमची कुटुंब मोठी झाली, आम्हाला तिथं रोजगार कुठला मिळाला, नवा उद्योग आणला नाही. मी हे ना असं म्हटलं, तुम्ही MIDCचं धोरण बदला, पॉलिसी बदला. शेवट आपण कशा करता आहोत, जनतेकरता आहोत, कुठली तरी कारणं सांगण्याकरता आपण नाही आहोत. हे राज्य कोणाचं आहे, सर्वसामान्य जनतेचं राज्य आहे. परंतु आज रत्नागिरीतली असलेली जमीन, MIDCची, ज्याला बाल्कोची जमीन आपण म्हटलं जातं, 50 भारत ॲल्युमिनियम प्रकल्प त्या ठिकाणी, नंतर तिथं स्टरलाइटचा प्रदूषणकारी कारखाना होता, जनतेने त्याला विरोध केला. ती जमीन 20 वर्ष तशीच झाली. 2.5 वर्षामध्ये हा न्यायालयीन लढा सुटला असता. 20 वर्ष ऐतिहासिक आहे. तसा तो गिरणीचा संप, तसा हा 93 सालापासून 30 वर्ष, त्याच्यातले 20 वर्ष हे आमदार आहेत. प्रश्न कधीच सुटून एक चांगला जर इंडस्ट्री त्या ठिकाणी आणलीच, ती 1200 एकर मध्ये रत्नागिरीतल्या 5-10 हजार लोकांना प्रत्यक्ष रोजगार मिळाला असता, 10,000 लोकांना अप्रत्यक्ष रोजगार मिळाला असता, रत्नागिरीची बाजारपेठ डेव्हलप झाली असती. हे काही झालेलं नसल्यामुळं लोक आता कुठल्याही थापेबाजीला, भूलथापाला फसणार नाही. खरं तर माने साहेब, आपण विकासाचं विजन मांडताय, बऱ्याचशा गोष्टी मांडताय, मुलाखत संपू नये अशी माझी आणि दर्शकांची देखील, आपल्या मतदारांची इच्छा आहे. परंतु वेळेचं बंधन आहे, त्यामुळे काही शेवटच्या प्रश्नाकडे येतो. खरं तर काही दिवसांपूर्वीच स्वतः उद्धव ठाकरे आपल्या जाहीर सभेसाठी, आपल्या प्रचारार्थ रत्नागिरीत आले होते, आणि त्या ठिकाणी तुमचं आणि ठाकरे साहेबांचे असलेले संबंध, रिलेशन हे प्रकर्षानं अधोरेखित झाले. एवढे सर्व रत्नागिरीमध्ये इच्छुक असताना देखील बाळमारेच का? खरं तर असं आहे, लोकशाहीमध्ये विधानसभा असेल, लोकसभा असेल, कुठलीही निवडणूक असेल, एकच उमेदवार त्या ठिकाणी त्या पक्षाच्या वतीनं होत असतो. आणि त्यामुळे लार्जर इंटरेस्ट ऑफ द पब्लिक, एक कन्सेन्सस नेहमी राजकारणात घ्यावं लागतं की काय होणार आणि काय करायला पाहिजे. ज्यांना शरद पवार साहेबांनी 10 वर्ष आमदार केलं, उद्धव साहेबांनी 10 वर्ष आमदार केलं, मंत्री केलं, महाराष्ट्राचं अध्यक्षपद दिलं, परंतु निव्वळ बेईमानी आणि गद्दारी करून ह्या लोकांच्या, ज्या उद्धवजींच्या, पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, त्याला एका प्रकारे जर धडा शिकवायचा झाला तर जनता सुद्धा म्हणत होती आम्हाला सक्षम पर्याय पाहिजे, समर्थ नेतृत्व पाहिजे. आणि स्वाभाविकपणाने जनतेनं हा मॅन्डेट दिला होता सर्वेमध्ये, पोलमधून, आणि म्हणून सगळ्यांना विश्वासात घेऊन उद्धवजींनी हा निर्णय घेतला. खरं तर ही लोकशाही आहे, न्यायदेवता आहे. कालच काही ठिकाणी उद्धवजींनी म्हटलं, भास्करराव जाधव साहेबांनी म्हटलं की झाड जे लावतो आपण, कुठलंही झाड, त्याला फळं येतात. आता ती फळं कोणी काढून घेऊ शकतो, पण झाडाचा मालक लावणाराच असतो. तसं शिवसेना रूपी हे जो वृक्ष आहे, हा हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी 66 साली लावलेला वटवृक्ष आहे. वृक्ष छोटं झाड होता, त्याचा वटवृक्ष झालाय. आणि मग उद्धवजींनी, आदित्य साहेबांनी, लाखो करोडो सैनिकांनी, कार्यकर्त्यांनी, त्यावेळेला युती म्हणून भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी, आम्ही त्याला पाणी घातलं, खतपाणी घातलं, आणि मग फळं आली. आता ती फळं कोणीही काढून घेण्यासाठी नसतात. आज 40 आमदार गेले, या संख्याबळाच्या निकषावर शिवसेना कोणाची हा ठरवण्याचा कोणालाच अधिकार नाही. शिवसेना जन्म जर मला माझ्या आई वडिलांनी दिलाय, तर माझे आईबाप, माझे मायबाप हे माझे वडीलच राहतात. म्हणून आपण आईचं आणि वडिलांचं नाव घेतो ना, सुरेंद्र यशवंत माने, शकुंतला यशवंत माने. तर शिवसेना चोरांची नाही आहे, शिवसेना ही ठाकरे साहेबांच्या सैनिकांची आहे. राष्ट्रवादी सुद्धा पवार साहेबांनी निर्माण केली होती.
आणि त्यामुळे आज संख्याबळाच्या आधारावरती जर कुठला पक्ष कोण जर निर्णय देत असेल तर उद्धवजी आणि पवार साहेब ही जनतेच्या न्यायालयात गेले. 20 तारखेचा जनतेचा न्यायालयाचा दरबार आहे महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो, मतदार बंधू, तुम्ही न्याय द्या. कोण कोणाच्या पक्षावर चिन्हावरती निवडून येतो आणि निवडून आल्यानंतर सत्तेचा दुरुपयोग करून त्याच्यातून सगळं गडगंज संपत्ती पळून करून सगळं बेईमानी करायची आणि हा पक्ष आपला म्हणायचा, हा अमुक चिन्ह आमचं तमुक चिन्ह आमचं म्हणायचं, हे चोरीचं चिन्ह आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्या माध्यमातून जनता जनार्दन तुमच्या न्यायालयात महाविकास आघाडी उद्धवजी बाळमाने शरदचंद्र पवार साहेब एवढंच नव्हे तर कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, राजकारणाच्या पलीकडे जाऊन संघटना एकत्र द्या. ते न्याय मागतायत. जसं बये दार उघड म्हटलं तसं उद्धवजींनी पण त्यांचं चिन्ह सोडून गेल्यानंतर तुळजाभवानीला साकडं घालेन, तुळजाभवानीनं त्यांना मशाल दिली हातात. ही मशाल गद्दारांना जाळण्याकरता आहे, ही मशाल गद्दारांना गाडण्याकरता आहे. आणि त्यामुळे आज उद्धवजी किंवा आम्ही सगळी मंडळी जनतेच्या न्यायालयात जातो आणि मला मायबाप जनतेला विनंती करायची आहे, निर्णय तुम्ही करायचा आहे, तो योग्य तो कराल आणि आम्हाला आशीर्वाद द्याल हा मला विश्वास आहे. शेवटचे 2 प्रश्न आहेत साहेब. खरं तर ही मुलाखत संपूर्ण पाहतायत लोक. रत्नागिरीकरांचाच एक प्रश्न आहे, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात विद्यमान आमदारांना हरवण्यासाठी आहात की रत्नागिरीच्या विकासासाठी? मी रत्नागिरीच्या विकासाकरता आहे. हार जीत काय जनतेनं ठरवायची असते, पण जनतेला आता कंटाळा आलाय, जनता विटली आणि झालंय ना 4 वेळेला निवडून देऊन. आता काय आणखीन करणार आहेत? बरं, एकावर एक फ्री परत राजापूरला गेली, यांच्याशिवाय दुसरा कोणीच नाही का कार्यकर्ता? म्हणजे याचा अर्थ आहे सत्तेचा दुरुपयोग कमवलेल्या पैशातून राजकारण ताब्यात घ्यायचं, राजकारणातून सरकार ताब्यात घ्यायचं आणि त्या सरकारच्या माध्यमातून गैरमार्गाने पुन्हा संपत्ती गोळा करायची आणि एक विशेष सर्कल तयार करून आपलाच प्रभाव ठेवायचा. हे एक नेक्सस आहे असं मला वाटतं. आणि लोकशाहीमध्ये ज्या ज्या वेळेला जसं शंकर तिसरा डोळा उघडतात भगवान शंकर, तसा जनता रूपी तिसरा डोळा आज उघडलेला आहे. आणि त्यामुळे विनाश अटळ आहे, बदल अटळ आहे आणि त्यामुळे लोकांना समर्थ पर्याय सगळ्या आमच्या सारख्यांच्या माध्यमातून हवा आहे असं मला वाटतं. आणि मी काही कुठल्या प्रायव्हेट लिमिटेड कुठल्या डायरेक्टर नाही, माझे कोण खानदानी श्रीमंत असलेले वडील कुटुंबीय नाही आहेत. मी एक सामान्यातला सामान्य कार्यकर्ता आणि म्हणून मला असं वाटतं या ठिकाणी जनता आम्हाला आशीर्वाद देते. अगदी शेवटचा प्रश्न आहे माने साहेब. खरं तर रत्नागिरीकरांसाठी मशाल हे चिन्ह नवीन असेल, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वतः बाळ माने हे जुनच आहे. बरं, काय आव्हान करा रत्नागिरीकरांना? 100 नंबरी सोनं म्हणतो ना आपण, तसं सगळं हे आहे. आता जनतेला माहिती आहे, लोकसभेला सुद्धा आपण पाहिलं असेल, दापोलीपासून राजापूरच्या 5 विधानसभाच्या निवडणुका ज्या झाल्यात, विधानसभेच्या निवडणुका 90,000चं मताधिक्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीला आहे. या ठिकाणी राऊतसाहेबांचं रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये 10,000चं मताधिक्य आहे. याच्या अर्थ सेमीफायनल मतदारांनी ठरवली होती. ठीक आहे, बाकी ठिकाणी मतदान न मिळाल्यामुळे राऊतसाहेबांना आमच्या यश नाही मिळालं, परंतु 2014ला 2019ला यश मिळालं. परंतु चिपळूण विधानसभा, राजापूर विधानसभा आणि रत्नागिरी विधानसभेमध्ये 50,000चं मताधिक्य मशाल चिन्हावर मिळालं. याचा अर्थ मशाल जनतेच्या हृदयात पोचली आणि चोरून नेलेलं चिन्हाबद्दल लोकांना राग आहे. चोरीचा मामला आणि काय ते बोंबला असा सगळा विषय सुरू झालेला आहे. तर मशाल ही हृदयात आहे, मशाल ही घराघरामध्ये आहे, ही शिवरायांची मशाल आहे. त्यावेळेला तुळजाभवानीनं त्यांच्या हातामध्ये मशाल दिली होती, आज उद्धवजींच्या हातामध्ये दिली आहे. आणि गेल्या 35 वर्षातली 30 वर्ष ठाकरे कुटुंबीय आणि भारतीय जनता पार्टी ह्यांनी कुटुंब या नात्यानं या महाराष्ट्राला नेतृत्व दिलं, शिवशाहीचं सरकार आणलं. आणि त्यामुळे किती काही कोणी जरी मतमतांतर करून ठाकरे साहेबांना किंवा अन्य सगळ्या मित्रांना काही बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं असलं तरी ते तसं होणार नाही. जनता हुशार आहे, जनता डोळस आहे आणि त्यामुळे जनतेला माहिती आहे योग्य काय आहे ते. आणि मग गद्दारांना धडा शिकवायचा आहे. या गद्दारांमुळे महाराष्ट्राच्या लोकशाहीचा इतिहास जेव्हा लिहायचा होईल तेव्हा रत्नागिरीतला गद्दार त्याचं नाव लिहिलं जाईल. आणि मला वाटतं तो माझा एकट्याचा अपमान नाही, 2,91,000 मतदारांचा अपमान आहे. महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघामध्ये फक्त 40 मतदारसंघ शिवसेनेचे,
40 मतदारसंघ हे पवार साहेबांचे, 80 ठिकाणी ज्यांनी गद्दारी केली, ज्यांनी चोरी केली, ज्यांनी बेईमानी केली, खरं तर यांनी राजीनामा देऊन वाटलं असतं तर निवडून यायला होतं. 2.5 वर्षाचा कालावधी शिल्लक होता. देशाच्या अनेक राज्यामध्ये असं घडतं, ज्याला एखादा विचार पटत नाही, एखादा पक्ष पटत नाही, तो राजीनामा देतो आणि पुन्हा पोटनिवडणूक होते. लोक ठरवतात. असं करता आलं असतं जर हे एवढे लोकप्रिय कार्यसम्राट होते तर 2.5 वर्षापूर्वी यांनी राजीनामा द्यायला होता. रत्नागिरी नगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांनी हा फॉर्म्युला केला होता. 5 वर्षापूर्वी साठी निवडून दिलेला नगराध्यक्षाला 2.5 वर्षांनी राजीनामा द्यायला लावला. 2.5 वर्षात दुसरा कोणतरी त्यांचा माणूस आणला. असं त्यांनी पण करू शकले असते. खरं तर त्यावेळेला ते वाटून खाऊ म्हणून होता निर्णय तो राजीनाम्याचा. 5 वर्ष एकाला द्यायची नाहीत म्हणून. पण इथं तर तुम्हाला जर जायचं होतं, तुमच्याकडे नैतिकता होती, त्याच्याकरता संस्कार लागतात. त्याच्याकरता आपल्या कुटुंबानं बाळकडून चांगलं द्यायला लागतं, निष्ठेचं बाळकडून द्यायला लागतं. पण कधी कधी बेईमानीचं आणि फसवणुकीचं जर बाळकडून असेल तर त्यांच्याकडनं वेगळ्या निर्णयाची अपेक्षा काय करायची. आणि म्हणून आज जनतेच्या न्यायालयामध्ये आम्ही गेलो आणि जनता योग्य तो न्याय देईल असं मला वाटतं. आणि जनता पूर्वीच्या काळी असं म्हणायचं की ती जी काय न्यायालयाची जो न्याय देवता होती तिला पट्टी होती. न्यायमूर्ती आता सेवानिवृत्त झाली सर्वोच्च न्यायालय चंद्रचूड साहेबांनी एक चांगला निर्णय केलाय की त्या न्याय देवतेच्या डोळ्याची पट्टी काय, आणि ती न्याय देवता म्हणजे काय तर जनता रूपी लोक. त्या लोकांना सुद्धा आता कळलंय की पट्टी निघालेली आहे तर योग्य तो न्याय 20 तारखेला माझ्या नावाच्या समोर मशालीचं बटन दाबून लोक न्याय आम्हाला देणार असा मला विश्वास आहे. मला साहेब, खरं तर या मास्टर मुलाखतीमध्ये आपण सहभागी झाला, पूर्ण वेळ सहभागी झाला, आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद. धन्यवाद. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, मशाल चिन्ह आणि स्वतः बाळ माने हे रत्नागिरीकरांच्या हृदयात आहे. त्यामुळे मी रत्नागिरीच्या सर्वांगीण विकासाचं विजन घेऊनच या मतदारसंघाच्या निवडणुकीत उतरलो असं एकूणच बाळ माने यांनी आपल्याशी बोलताना स्पष्ट केलं. अर्थातच येत्या 23 तारीखला विजयी गुलाल या मतदारसंघातलं कोण किती ताकदीने उधळत आहे हे पाहणं देखील तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. बरेचसे पुन्हा एकदा मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.